Hello all, welcome to the DKD Yeshwantrao Chauhan Polytechnic in Chalkarji. In this series of video lecture, we are going through the subject Industrial Engineering and Quality Control. In this, we have started the chapter number 3, that is Ergonomics. Course outcome. After completion of this chapter, the student will able to apply the ergonomics principle for designing simple mechanical component. The contents of this lecture is ergonomic design of display instruments, ergonomic design of control devices, and factors for selection of controlling devices. Ergonomic design of display instruments. आता डिस्प्ले मीन्स काय की कुठलं पण एक डिस्प्ले असेल, डिस्प्ले आता मोबाईलचा डिस्प्ले आहे, त्यानंतर कॅल्क्युलेटरचा डिस्प्ले आहे, किंवा आता आपण गाडी चालवताना टू व्हीलरचा जो स्पीडोमीटर आहे तो पण एक डिस्प्ले आहे, व्होल्ट मीटर, ॲमीटर तो पण एक डिस्प्ले आहे. म्हणजे डिफरंट टाइपचे डिस्प्ले असतात. मग त्याच्यावरनं डिस्प्लेवरून आपल्याला काय कळणार आहे की इन्फॉर्मेशन कळणार आहे. आता स्पीडोमीटरवरून आपल्याला काय कळणार आहे की किती स्पीडनं ती गाडी चाललेली आहे, किंवा कॅल्क्युलेटरचा डिस्प्ले जो आहे तो त्या डिस्प्लेवरून आपल्याला काय कळणार आहे की नंबर ऑफ डिजिट, किंवा आपण जे कॅल्क्युलेशन करतोय त्याचं आन्सर किती आहे, आपण जे टाइप करतोय ते किती दिसतं त्या डिस्प्लेवरती, हे सगळं आपल्याला डिस्प्लेवरून कळतं. मग आता दोन टाइपचे डिस्प्ले आहेत. फर्स्ट क्वांटिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज अँड क्वालिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज. Quantitative visual displays. These displays provide the information about quantitative value. Means जे डिस्प्ले आपल्याला नंबर्स मध्ये किंवा व्हॅल्यूज मध्ये आपल्याला दाखवतं किंवा डिस्प्ले वरती दाखवतं ते म्हणजे काय झालं क्वांटिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्ले. आणि क्वालिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्ले मीन्स काय की सच डिस्प्लेज प्रोव्हाइड द अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू, ट्रेंड, रेट और डायरेक्शन ऑफ चेंज. मीन्स जे डिस्प्ले फक्त ट्रेंड दाखवतं किंवा ह्यामध्ये अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू म्हणजे एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही, अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू किंवा ट्रेंड दाखवतं, रेट और डायरेक्शन ऑफ चेंज, ग्रीन, येलो ह्या प्रकारचे जे फक्त काय दाखवतं की ट्रेंड दाखवतं की रेड मीन्स हॉट, ब्ल्यू मीन्स काय आहे की कोल्ड असं. मग फक्त काय दाखवतं की ट्रेंड दाखवतं किंवा अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू दाखवतं, त्या डिस्प्लेला काय म्हणणार आहे क्वालिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज. म्हणजे दोन्हीमध्ये फरक काय आहे की एक्झॅक्ट व्हॅल्यू आपल्याला कोण देणार आहे क्वांटिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज, आणि ट्रेंड किंवा अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू किंवा डायरेक्शन ऑफ चेंज काय कुठले डिस्प्ले देणार आहे क्वालिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज. टाइप्स ऑफ क्वांटिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्लेज. एनालॉग डिस्प्ले सिस्टम, round dial with movable pointer. Second type is analog display system. Type 2, fixed pointer with movable dial. And third is digital display system, open window in which the numerical value can be read directly. Means तीन टाइपचे क्वांटिटेटिव्ह व्हिज्युअल डिस्प्ले आहेत. एक अॅनालॉग डिस्प्ले सिस्टम आहे. अॅनालॉग म्हणजे काय की राऊंड डायल आहे आणि मुव्हेबल पॉइंटर आहे. म्हणजे राऊंड डायल, आता फॉर एक्झाम्पल घड्याळ मी कन्सिडर केलं. आता घड्याळ म्हणजे काय डिस्प्ले आहे, घड्याळ काय आहे डिस्प्ले आहे. त्या घड्याळवरती आपल्याला काय दिसतात काटे दिसत असतात, आणि जो पॉइंटर आहे तो पॉइंटर त्यावरती फिरत असतो, म्हणजे राऊंड डायल विथ मुव्हेबल पॉइंटर. नेक्स्ट काय आहे अॅनालॉग डिस्प्ले सिस्टीम, फिक्स्ड पॉइंटर विथ मुव्हेबल डायल. मीन्स पॉइंटर काय आहे फिक्स आहे, पॉइंटर काय आहे फिक्स आहे, आणि तुमची डायल जी आहे ती डायल काय होते मूव्ह होते, डायल काय होते मूव्ह होते. आणि नेक्स्ट काय आहे डिजिटल डिस्प्ले सिस्टीम, ओपन विंडो इन विच द न्यूमरिकल व्हॅल्यू कॅन बी रीड डायरेक्टली. आणि थर्ड काय आहे डिजिटल डिस्प्ले, आपल्याला डिस्प्ले काय देणार आहे डिजिटल नंबर्स मध्ये डायरेक्टली आउटपुट देणार आहे, किंवा आपण डायरेक्टली ते रीड करू शकतोय. म्हणजे कॅल्क्युलेटरचा डिस्प्ले आहे, त्यानंतर मोबाईलचा डिस्प्ले आहे. हे डिस्प्ले कसले आहेत डिजिटल डिस्प्ले. These are the example of displays. मग आता जर आपण बघितलं यामध्ये, आता हा जो घड्याळ आहे, घड्याळ काय आहे हा डिस्प्ले आहे. आता यामध्ये जर विचार केला तर डाईल जे आहे ते फिक्स आहे, पण पॉइंटर काय आहे मुव्हेबल आहे. पॉइंटर काय आहे मुव्हेबल. पॉइंटर म्हणजे आवरचा काटा असेल किंवा सेकंदचा काटा असेल, मिनिटचा काटा असेल. आता या केसमध्ये दुसऱ्या केसमध्ये सुद्धा
इथं काय दिलेलं आहे की फिक्स्ड डायल आहे आणि मुव्हेबल पॉइंटर आहे. आता स्पीडोमीटर असेल, स्पीडोमीटर मध्ये काय असतं की गाडीचा जो स्पीडोमीटर आहे तो स्पीडोमीटर कसा असतो की डायल त्याचा फिक्स असतो आणि पॉइंटर काय होतो मूव्ह होतो. त्याच प्रकारचं हे सुद्धा एक्झाम्पल आहे. आता खालचं जर एक्झाम्पल बघितलं तर काय आहे की फिक्स्ड पॉइंटर अँड मुव्हेबल डायल फिक्स्ड पॉइंटर अँड मुव्हेबल डायल. आता फॉर एक्झाम्पल आपण वेइंग मशीन बघितले किंवा वजन काटा बघतोय. वजन काटा राऊंड वजन काटा असतो त्यावरती जर आपण उभा राहिलं तर आपल्याला आपलं वेट किती आहे ते दाखवतं. आता त्यामध्ये जर तुम्ही बघितला तर काय असतं की पॉइंटर जो आहे फिक्स असतो पण डायल काय होतं मुव्हेबल होतं. म्हणजे आपलं वजन किती आहे त्यानुसार तो खालचा जो डायल आहे तो डायल फिरतो पण पॉइंटर काय आहे तो फिक्स असणार आहे. म्हणजे हे एक एक्झाम्पल कशाचं आहे की फिक्स्ड पॉइंटर मुव्हेबल डायल. आता हे खालचे काय आहेत हे सगळे डिजिटल डिस्प्ले आहेत. म्हणजे डिजिटल डिस्प्ले हा काय दाखवतो की टेम्परेचर इंडिकेट करणार आहे. हा कॅल्क्युलेटरचा डिस्प्ले असा दिसतो, स्पीडोमीटरचा डिस्प्ले असा दिसतो. म्हणजे हे तीन टाइप झाले. म्हणजे काय आलं एक फिक्स्ड डाईल मुव्हेबल पॉइंटर, हे काय झालं की फिक्स्ड पॉइंटर मुव्हेबल डाईल आणि हे काय झालं डिजिटल डिस्प्ले. म्हणजे डिस्प्लेवरून आपल्याला काय करणार आहे की आपल्याला इन्फॉर्मेशन मिळणार आहे. आता एर्गोनॉमिक कन्सिडरेशन्स इन डिझाइन ऑफ डिस्प्ले डिव्हाइस. आता एर्गोनॉमिक म्हणजे काय आपण ह्याच्या मागच्या लेक्चर मध्ये बघितलेलं आहे. मग एर्गोनॉमिक कन्सिडरेशन्स इन डिझाइन ऑफ डिस्प्ले डिव्हाइसेस मीन्स काय की डिस्प्ले डिझाइन करताना किंवा कुठल्या पण गोष्टीसाठी किंवा कुठल्या पण ऍप्लिकेशन साठी जो डिस्प्ले डिझाइन करतोय त्यामध्ये एर्गोनॉमिक कन्सिडरेशन्स करूनच काय केला जातो की डिस्प्ले डिझाइन केला जातो. मग कन्सिडरेशन्स काय कुठले कुठले आहेत की डिस्प्ले डिझाइन करण्यासाठी. फर्स्ट, द डिग्री ऑफ अॅक्युरसी शोन ऑन द डायल मस्ट बी इन अकॉर्डन्स विथ द रिक्वायर्ड अॅक्युरसी. मीन्स काय जी अॅक्युरसी ते दाखवणार आहे तीच अॅक्युरसी आपल्याला त्या डिस्प्लेवरून मिळायला पाहिजे. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल जर आपण घड्याळ बघितलं तर घड्याळमध्ये काय असतं की एका घड्याळमध्ये सेकंदाचा काटा असतो आणि एका घड्याळमध्ये फक्त मिनिट आणि आवरचा काटा असतो. म्हणजे एका घड्याळामध्ये तिन्ही काटे असतात आणि एका घड्याळामध्ये फक्त आवरचा आणि मिनिटचा काटा असतो. म्हणजे दोन्हीची अॅक्युरसी वेगळी आहे. मग अॅक्युरसी किती पाहिजे त्यानुसार ती अॅक्युरसी डिस्प्ले दाखवायला पाहिजे. नेक्स्ट, द डायल शुड गिव्ह द करेक्ट अँड नीडेड इन्फॉर्मेशन टू द ऑपरेटर व्हाईल वर्किंग ऑन द मशीन. मशीनवरती काम करत असताना जो डिस्प्ले आहे तो डिस्प्ले काय करायला पाहिजे त्या वर्करला एक्झॅक्ट किंवा करेक्ट आउटपुट दिलं पाहिजे किंवा डिस्प्लेवरती करेक्टच इन्फॉर्मेशन दाखवलं पाहिजे. As third consideration, as far as possible, the subdivision should be in multiples of 1, 2 or 5 since other subdivisions may raise difficulty. Means काय की सबडिव्हिजन जे आहेत ते कसे पाहिजेत एकच्या अंतरामध्ये किंवा दोनच्या अंतरामध्ये किंवा पाचच्या अंतरामध्येच पाहिजे. सबडिव्हिजन मीन्स काय आता फॉर एक्झाम्पल जर तुम्ही स्पीडोमीटर बघितला तर स्पीडोमीटर मध्ये डिव्हिजन दिले असतात की 10 ते 20 किंवा 0 ते 10 मध्ये सब डिव्हिजन दिले जातात. एकात काय दिलं जातं 1 दिलेलं जातं किंवा 2चा फरक ठेवला जातो किंवा 5चा फरक ठेवला जातो. म्हणजे हे जे सब डिव्हिजन आहेत ते कुठल्या पटीत पाहिजेत 1, 2 किंवा 5च्या पटीतच पाहिजेत. Fourth consideration, numerical figures should be tangential on a moving scale and upright on the fixed scale. Means जे फिगर्स इंडिकेट केले जातात किंवा फिगर्स जे डायल वरती असतात ते कसे पाहिजेत टँजेन्शियल आणि अपराइट म्हणजे काय उभे पाहिजेत. नेक्स्ट कन्सिडरेशन इज द पॉइंटर मस्ट हॅव शार्प arrow or tipped point show the correct numerical value. It should not or it should neither cover the scale nor the numbers. Means जो पॉइंटर असणार आहे तो पॉइंटेड पाहिजे किंवा त्याला वरती पॉइंट पाहिजे आणि तो पॉइंटर जो आहे तो नंबरला म्हणजे कव्हर करू नये. किंवा आता घड्याळ जो आहे आता घड्याळ जर मी कन्सिडर केलं की जो आवरचा काटा आहे तो आवरचा काटा बरोबर त्या आकड्यावरती नकोय. मग काय होणार आहे की पॉइंटर जर मोठा असेल तर तो आकडा जो दाखवणार आहे किंवा ते नंबर जे दाखवणार आहे ते काय झाकलं जाणार आहे. म्हणून काय म्हटलं की पॉइंटर मस्ट बी पॉइंटेड किंवा त्याला टोकदार पाहिजे. आणि दुसरं द पॉइंटर शुड नॉट कव्हर द स्केल नॉर द नंबर्स. नेक्स्ट consideration is the sizes of letters and figures must be adjusted
to the expected distance between the eye and the information display. म्हणजे जे लेटर्स किंवा फिगर्स त्यावरती डायल वरती जे असणार आहेत ते कसे पाहिजेत, डोळ्याला दिसण्यासारखे पाहिजेत. नेक्स्ट, एर्गोनॉमिक डिझाइन ऑफ कंट्रोल डिव्हाइसेस. मग आधी काय बघितलंय आपण की एर्गोनॉमिक कन्सिडरेशन्स किंवा एर्गोनॉमिक डिझाइन ऑफ डिस्प्ले डिव्हाइसेस, म्हणजे डिस्प्ले डिव्हाइसेस कसे पाहिजेत. आणि आता काय बघायचं आहे की एर्गोनॉमिक डिझाइन ऑफ कंट्रोल डिव्हाइसेस. कंट्रोल डिव्हाइसेस मीन्स काय, जे कंट्रोल करतं, म्हणजे आता घरातील स्विच जर म्हटलं, साधं स्विच किंवा ऑन ऑफ बटन जे आहे ते काय काय करतं की कंट्रोल, किंवा ते त्याला काय म्हटलं जातं, कंट्रोल डिव्हाइस. कारण की ऑन ऑफ स्विच म्हणजे काय की ते कशाला कंट्रोल करतं, इलेक्ट्रिसिटीला कंट्रोल करतं. म्हणजे कंट्रोल डिव्हाइसेस भरपूर आहेत. म्हणजे द डिझाइन ऑफ नॉब्स, लिव्हर्स, पुश बटन्स, स्विचेस, स्टेअरिंग अँड हँडव्हील्स शुड प्रोव्हाइड is so as to control the efficiently. Means कुठले कुठले कंट्रोल डिव्हाइस आहेत, फॉर एक्झाम्पल नॉब्स, लिव्हर्स, पुश बटन्स. आता पुश बटन मीन्स काय की आता बेल असतं की बेल पुश केल्यानंतर परत ते हाय त्या जागेला येतं, हे काय झालं पुश बटन आहे. नॉब्स आहेत, नॉब्स म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जुनं रेडिओ बघितलं तर त्यावरती काय दिलं जातात, नॉब दिले जातात की ते रेडिओ सेट करण्यासाठी ते फिरवावं लागतं, त्याला म्हणतात नॉब. स्विचेस आहेत, स्टेअरिंग आहे, हँडव्हील्स. आता हँडव्हील्स मीन्स काय, आता पाणी कंट्रोल करण्यासाठी हँडव्हील असतात बघा, ते पण काय झालं ऍज अ कंट्रोल डिव्हाइसेस. The dimensions and forces that can be applied on them should be optimum such that the operator will not be strained. Means कंट्रोल डिव्हाइस डिझाइन करताना ते कसे पाहिजेत की ऑपरेटरला किती फोर्स लावायचा आहे किंवा कमीत कमी फोर्स मध्ये ते ऑपरेट होण्यासाठी ते कंट्रोल डिव्हाइस डिझाइन करायचं आहे. आणि तिचे जे डायमेन्शन आहे ते डायमेन्शन सुद्धा कन्सिडर केलं पाहिजे. म्हणजे ते डिझाइन करताना एक तर डायमेन्शन कन्सिडर केलं पाहिजे ते कंट्रोल डिव्हाइसेसचा, आणि त्यावरती लागणारा जो फोर्स आहे तो फोर्स पण कन्सिडर केला पाहिजे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मी लाईट बंद करणार आहे, पण कंट्रोल डिव्हाइस किंवा ती स्विच आहे त्याला जर जास्त फोर्स लावावा लागत असेल तर ते काय होतं, आपल्याला त्रास होतो. त्याच पद्धतीनं जो ऑपरेटर ते कंट्रोल डिव्हाइस ऑपरेट करणार आहे त्याला पण किती फोर्स लावायचा आहे आणि ते किती डायमेन्शन पाहिजे त्या कंट्रोल डिव्हाइसेसचं ते पण कन्सिडर केलं पाहिजे. These are the examples of control devices. This is a push button. This is foot push button. फुट ऑपरेटेड, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता ब्रेक असतं किंवा ऍक्सिलेटर आपण बघितलेलं आहे की फोर व्हीलर मध्ये ऍक्सिलेटर आहे, ब्रेक आहे, ते काय असतं फुट ऑपरेटेड असतं. किंवा टू व्हीलर मध्ये सुद्धा म्हटलं की ब्रेक ज्यावेळी अप्लाय करतो ते पण काय झालं फुट ऑपरेटेड. हे टॉगल स्विच आहे, रोटरी सिलेक्टर स्विच, त्यानंतर नॉब आहे, क्रँक आहे, हँडव्हील आहे. These are the control device. मग आता कंट्रोल डिव्हाइस डिझाइन करताना कुठल्या कुठल्या कन्सिडरेशन्स कन्सिडर केले पाहिजेत किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. मीन्स एर्गोनॉमिक कन्सिडरेशन्स इन डिझाइन ऑफ कंट्रोल्स. The ergonomic considerations in the design of controls are as follows. The control device should be logically positioned and easily accessible. Means control device कुठे पाहिजे, व्यवस्थित पोझिशन किंवा त्याचं पोझिशन ठरवलं पाहिजे आणि ते इझिली ऍक्सेसिबल पाहिजे, म्हणजे त्याचा ऍक्सेस व्यवस्थित किंवा इझिली झाला पाहिजे. फॉर एक्झाम्पल आता ऑन ऑफ स्विच आहे, तर ऑन ऑफ स्विच जर समजा आपल्या हाताच्या वर ठेवला, म्हणजे आपल्याला हाताला न येण्यासारखा ठेवला तर काय आहे की ते त्याचं पोझिशन पण व्यवस्थित नाही आहे आणि ते इझिली ऍक्सेस पण करू शकत नाहीये. म्हणून काय म्हटलंय, द कंट्रोल डिव्हाइसेस शुड बी लॉजिकली पोझिशन्ड अँड इझिली ऍक्सेसिबल. नेक्स्ट, द कंट्रोल ऑपरेशन शुड इन्व्हॉल्व मिनिमम अँड स्मूथ मुवमेंट्स. मीन्स जे ऑपरेशन करणार आहे किंवा कंट्रोल डिव्हाइस मी समजा ऑपरेट करताना मोशन कसं पाहिजे किंवा मुवमेंट कशी पाहिजे, स्मूथ पाहिजे. म्हणजे पुश करताना म्हणजे पुश बटन दाबताना एकदम फोर्स जास्त लावावा लागतो किंवा त्या कट असा आवाज येतो, म्हणजे त्याची मुवमेंट जी आहे तीच काय पाहिजे, स्मूथ पाहिजे, ते पण कन्सिडर केलं पाहिजे. नेक्स्ट कन्सिडरेशन काय आहे, द कंट्रोल ऑपरेशन शुड कंझ्युम मिनिमम एनर्जी. Fourth consideration, the portion of the control device which comes in contact with user's hand should be in conformity with the anatomy of human hands. Means जे कंट्रोल डिव्हाइसेस आहे, जो माणूस ते वापरणार आहे त्या माणसाच्या जो हात आहे तो हाताची रचना कशी आहे त्यानुसार तो कंट्रोल डिव्हाइस डिझाइन केला पाहिजे. नेक्स्ट consideration is the proper color should be used for control devices and backgrounds
so as to give the required psychological effect. म्हणजे कंट्रोल डिव्हाइसेस असणार आहेत त्यांना कलर देताना किंवा कलर सिलेक्ट करताना ते पण कन्सिडर केलं पाहिजे. कारण की आता समजा फॉर एक्झाम्पल ऑन बटन असेल तर त्याला ग्रीन पाहिजे आणि ऑफ असेल तर त्याला रेड पाहिजे. म्हणजे हे सायकोलॉजिकल इफेक्ट आहे की ग्रीन म्हणजे ऑन आणि रेड म्हणजे ऑफ. म्हणजे कलर देताना सुद्धा कंट्रोल डिव्हाइसेसचं ह्या गोष्टी कन्सिडर केल्या पाहिजे. Next, the shape and size of control devices should be such that the user is encouraged to handle it in such a way as to exert the required force, but not excess force, damaging the control or the machine. म्हणजे शेप आणि साईज जी कंट्रोल डिव्हाइसेसचं डिझाईन करताना सिलेक्ट केलं पाहिजे की त्याच्यामुळे किती फोर्स लावायचा आहे. किती फोर्स लावायचा आहे तो कंट्रोल डिव्हाइस बघितल्यानंतर जो ऑपरेट करणार आहे त्याला ते कळलं पाहिजे. नाहीतर लहान बटन असेल आणि किती फोर्स लावायचा हे लगेच लक्षात येतं की लहान बटन आहे त्यामुळे फोर्स कमी लावायचा आहे आणि कंट्रोल डिव्हाइस जर मोठा असेल तर त्याला जास्त फोर्स लावावा लागणार आहे हे त्यावरती बघून कळणार आहे. म्हणजे त्याच्या शेप वरून किंवा त्याच्या साईज वरून काय कळणार आहे की किती फोर्स लावायचा आहे. ओके, म्हणून काय म्हटलं द शेप अँड साईज ऑफ कंट्रोल डिव्हाइस शुड बी सच दॅट द युजर इज एनकरेज टू हँडल इट इन सच अ वे दॅट as to exert the required force but not excessive force damaging the control or the machine. The factors for selection of controlling devices. मग आता कुठले कुठले फॅक्टर कन्सिडर करायला पाहिजेत कंट्रोलिंग डिव्हाइसेस सिलेक्ट करताना. कारण की आपण बघितले कंट्रोलिंग डिव्हाइसेस भरपूर आहेत पण त्यामधून कंट्रोलिंग डिव्हाइसेस कुठले सिलेक्ट केले पाहिजे. Most industrial processes operated by human generally need to be controlled by knobs, levers, handwheels, pedals, etc. Correct type of control is to be selected with the due considerations of the safety and operational requirement. The correct choice could be based on the following factors. First, fit to the function. The controls should be so selected as to fit the functions and anatomy of limbs. For instance, fast and precise operations should be performed by fingers or hands and those requiring force by arms or feet. म्हणजे कुठल्या फंक्शनला ते बटन वापरायचं आहे त्यानुसार किंवा कंट्रोलिंग डिव्हाइसेस जे वापरायचे आहेत त्यानुसार त्याचं सिलेक्शन केलं पाहिजे. म्हणजे आता पाणी ऑपरेट करण्यासाठी किंवा वॉटर फ्लो ऑपरेट करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे हँडव्हील लावलं पाहिजे. म्हणून प्रत्येक ऍप्लिकेशन वेगळा असणार आहे प्रत्येकाचं फंक्शन वेगळं असणार आहे त्यानुसार कंट्रोलिंग डिव्हाइसेस वापरायला पाहिजे. आता लहान जर कंट्रोल करायचे असेल किंवा आता समजा फॅन ऑपरेट करायचं असेल तर वेगळ्या टाईपचं बटन आपल्याला वापरायला पाहिजे किंवा सिलेक्टर टाईप बटन. सिलेक्टर म्हणजे काय समजा मला फॅन एक वरती करायचा आहे तर दोन वरती करायचा आहे तर या पद्धतीचं जे सिलेक्टर बटन आहे तो सिलेक्ट करायला पाहिजे. म्हणजे जसं फंक्शन आहे त्यानुसार ते बटन सिलेक्ट केलं पाहिजे किंवा कंट्रोलिंग डिव्हाइस सिलेक्ट केलं पाहिजे. Next, easy grasping and or gripping. Hand operated controls must be placed within easy grasping distances between elbow and shoulder height and be clearly visible. म्हणजे जे कंट्रोल डिव्हाइसेस वापरायचे आहेत किंवा कंट्रोलिंग डिव्हाइसेस कुठल्या कामासाठी वापरायचे आहेत तिचं इझी ग्रास्पिंग म्हणजे काय जो ह्युमन आहे किंवा जो व्यक्ती ते वापरणार आहे त्याला ते व्यवस्थित पकडता आलं पाहिजे आणि त्यावरती पकड व्यवस्थित मजबूत ठेवता आली पाहिजे. इझी ग्रास्पिंग अँड ऑर ग्रिपिंग. नेक्स्ट, anatomic considerations. Distances between the controls must match anatomic considerations. For example, if the control is to be operated by finger, the knob of at least 15 mm diameter is ergonomic, while for hand control at least 50 mm diameter is necessary. मीन्स काय अनॅटॉमिक कन्सिडरेशन्स मीन्स काय समजा बोटानं समजा कंट्रोल डिव्हाइस ऑपरेट करायचं असेल तर त्याचं डायमीटर किती पाहिजे 15 mm आणि जर हातानं जर ऑपरेट करायचं असेल तर त्याचं डायमीटर किती पाहिजे 50 mm. म्हणजे बोटानं कंट्रोल करायचं असेल तर 15 mm पर्यंत डायमीटर पाहिजे आणि समजा हातानं करायचं असेल तर 50 mm डायमीटर त्याचा नॉबचा पाहिजे. म्हणजे अनॅटॉमिक कन्सिडरेशन्स कारण की बोटामध्ये जर पकडायचं असेल तर ती गोष्ट लहान पाहिजे आणि हातामध्ये जर पकडायची असेल तर ती गोष्ट काय पाहिजे मोठी पाहिजे. त्यामुळे अनॅटॉमिक कन्सिडरेशन्स म्हणजे हाताचं मेजरमेंट घेऊन ते कंट्रोल डिव्हाइस डिझाईन केलं पाहिजे. नेक्स्ट, नीड लो एनर्जी. फॉर ऑपरेशन्स
needing low energy expenditure and step or continue adjustment for high precision can be suitably done by manually operated push buttons, toggle switches, knobs. Whereas operations needing high energy expenditure, moving an element to great amplitude with less precision can be carried out by levers, long arms, cranks, hand wheels and pedals. मग जिथं लो एनर्जी आहे किंवा हाय एनर्जी लागणार आहे किंवा लो एनर्जी लागणार आहे त्यानुसार बटन सिलेक्ट केलं पाहिजे किंवा कंट्रोलिंग डिव्हाइस सिलेक्ट केलं पाहिजे. आता लो एनर्जी असेल तर पुश बटन, टॉगल स्विच, नॉब्स हे वापरले पाहिजे. समजा जिथं हाय एनर्जी लागणार आहे, हाय एनर्जी लागणार आहे तर तिथं कुठलं वापरायला पाहिजे कंट्रोलिंग डिव्हाइसेस, लिव्हर्स, लॉंग आर्म्स, क्रँक्स, हँड व्हील्स अँड पेडल एक्सेट्रा. These are the factors for selection of controlling device. First काय आहे, fit to the function, easy grasping or gripping, anatomic considerations and need low energy. In this lecture we gone through the contents, that is ergonomic design of display instruments, ergonomic design of control devices and factors for selection of controlling devices. Thank you all.